माझा आवाज क्लिअर आहे माताजी? हो हो माताजी. येतोय ना? ठीक आहे. मला वाटतं आज अंजली माताजींच्या नेटवर्कचा थोडासा इश्यू आहे. हो नेटवर्कचा आवाज येत नाही त्याचा. ठीक आहे, ठीक. ओके. काही वेळेला नेटवर्क हा इश्यू काहीतरी होते. डिस्टर्ब होत. हो, हो. माताजी होऊ शकतं असं. बघा तुम्ही. काही वेळेला तुटतोय तुमचा आवाज. फक्त हरकत नाही. आहे प्राची माताजी, तुम्हाला जमेल तशी सेवा करा माताजी. काही हरकत नाही. तर मग आपण या तिसरा अध्याय काल बघितलेला आहे, की जिथे कर्मयोगाविषयी आपण जाणायला सुरुवात केलेली आहे. मग अर्जुन विषाद योग पहिल्या अध्यायापासून आपण अर्जुनाला बघितलं, की जिथे अर्जुन अतिशय विषण्ण झालेलं आहे अर्जुनाचं मन आणि कार्पण्य दोषो पहत स्वभावा पृच्छामि त्वाम धर्म संपूर्ण चेता यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम शाधी माम त्वाम प्रपन्नम. मला तू निश्चित असं सांग, कारण मग त्या गुरुला शरण गेलेला आहे. भगवंतांना गुरु मानलेला आहे आणि तो शिष्य भगवंतांना शरण गेलेला आहे. आणि हेच गीतेमधनं हे खूप महत्वाची गोष्ट शिकायची आहे, की कशा प्रकारे शिष्याने गुरूंना असा विनंती केलेली आहे, की मला तुम्ही आता गुरु माझं प्रिय सखा होता, प्रिय शिष्य होता भगवंतांचा. आणि अशाच या प्रिय सख्याला अर्जुनाने आपल्या भगवंतांना आपलं गुरु मानलेलं आहे आणि त्यांच्याकडून या उपदेश घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि ज्या सांख्य योग, मग बुद्धी योग, ज्ञान योग, कर्म योग या सगळ्याचा कुठेतरी सार आपण जे दुसऱ्या अध्यायामध्ये बघितलं, त्याने अर्जुन कुठेतरी संभ्रमात झालेला आहे. हो, मग अर्जुनाला युद्ध करायचं नाही हे तर नक्कीच झालेलं आहे. कारण त्याला कुठल्याही परिस्थितीत आपल्या आपल्या आप्तांविरुद्ध लढायचं नाहीये. जिथे भया सगळ्यात मध्ये रथ आणून उभा केल्यानंतर भगवंतांनी समोर आपले आजोबा दिसतायत, आपले गुरु दिसतायत, कसं काय मी युद्ध करू? हे मी युद्ध करूच शकत नाही. आणि गात्र गाळलेली आहेत अर्जुनाने आणि त्याचे हात थरथर कापतायत, की मी नाही हे युद्ध करू शकत. आणि म्हणूनच मग भगवंतांकडून उपदेशाला जेव्हा सुरुवात केली, दुसऱ्या अध्यायात आपण बघितलं, की 5 कारणांना भगवंतांनी कशा प्रकारे समाधानी असे त्याचा अप्रोच, त्याच्या कशा प्रकारे मनोदौर्बल्य घालवण्यासाठी त्याचा दृष्टिकोन कशा प्रकारे बदलवलेला आहे अर्जुनाचा, की तू शरीर नाही, तू आत्मा आहेस. अत्यंत गुह्य ज्ञान दिलेला आहे हा आत्मा. मग हा आत्मा क्रियाशील आहे आणि क्रिया करत राहायचे. कर्मयोगामध्ये आपण कर्माविषयी जाणलेलं आहे, की हा आत्मा शरीर नाही, आत्मा आहे. मग आत्मा हा अविनाशी आहे. आणि हा आत्मा या भौतिक जगामध्ये येऊन या मायेने गुरफटलेला आहे. मग ही योग माया ही भगवंतांची आणि मोह माया ही भगवंतांचीच आहे. हो, निर्मिती भगवंतांचीच आहे. बॉल इज इन युअर कोर्ट. आणि म्हणून आपण त्या कुठेतरी काठावरती आहोत. का आहोत? कारण आपल्याला ठरवायचंय आपण या भौतिक जगात या मायेने कुठेतरी गुरफटून घ्यायचंय. कारण हे जे 3 विकार आहेत आणि 3 जे सत्व, रज आणि तम या 3 त्रिगुणांचा प्रभाव आहे मनुष्यावर. आणि म्हणून मग या षड्रिपूंमध्ये कुठेतरी अडकलेला आहे मनुष्य. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या सगळ्यामध्ये कुठेतरी मायेमध्ये अडकलेला आहे. म्हणून ही वासना, मग सगळं कळतंय हो, सगळ्याचं ज्ञान मिळतंय. मग का मनुष्य पापी गोष्टी करतोय? का कुठेतरी वळतोय? का चुकीचं वागतोय? मग या काला उत्तर म्हणजे ही इंद्रिय, हे मन आणि ही बुद्धी असं सगळ्याला वेष्टन आलंय. हो, सगळ्याला असं वेष्टन आलेलं आहे. कशाचं? या वासनेचं. ज्या दुसऱ्याही अध्यायात आपण जाणलं, की मग ही वासना, ही काम वासना कशा प्रकारे मग त्या अधःपतनाकडे नेतीये. थोडीशी आसक्ती, थोडीशी ओढ, पण ती आसक्ती कुठेतरी क्रोधाला आमंत्रण देतीये. मग ती कुठेतरी क्रोधाला आमंत्रण दिल्यानंतर त्या क्रोधाचंच रूपांतर मग त्या मनाच्या, बुद्धीच्या नाशावरती होतंय. मन संभ्रमित, मन कुठेतरी भ्रमिष्ठ होतंय आणि काही विचारच करू शकत नाहीये. कारण ही वासना सगळ्यात मोठा शत्रू आहे, ही काम वासना. ज्याप्रमाणे आपण बघितलं, की अग्नीला धुराने, आरशाला धुळीने आणि या गर्भाला वारेने ज्याप्रमाणे आच्छादलेला आहे, त्याप्रमाणे या आत्म्याला, या जीवात्म्याला, या मायेने, या काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, काम, क्रोध, लोभ या तिन्हीनी अशा प्रकारे मायेने गुरफटून ठेवलेलं आहे. म्हणून जरी पुढे जायची इच्छा असेल, तरी कुठेतरी गुंतलेला आहे. कारण मला हे हवंय, मला हे शरीरधारी, हो, देहधारी भावनेशी निगडीत आहे सगळं. कारण तो आत्मा तिथे बसलेला आहे रथामध्ये. ती सुंदर अशी आकृती डोळ्यासमोर आणत जाणे. तो आत्मा रथामध्ये आरूढ आहे, पण तो नुसताच का बसलाय अजून? कारण त्याच्याकडे लक्षच गेलं नाहीये. हो, शरीरधारी भावनेशी कुठेतरी निगडीत आहोत. मग ती इंद्रिय, ते मन, ती बुद्धी या सगळ्यावरती ही वासना आहे कुठेतरी.
म्हणून मग त्या आत्मसाक्षात्कारी भावनेकडे वळण्यासाठी आध्यात्मिक जसं आपण ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या रूपाला कशा प्रकारे आपण टप्प्याटप्प्याने जाणलं, कारण मग ती आध्यात्मिक प्रगती आणि सगळ्यात महत्वाच्या या आध्यात्मिक भक्ती, या भक्तीच्या मार्गावरती सगळ्यात महत्वाचा टप्पा, जे तुम्ही आता 40 निष्ठावान श्रद्धावान लोक आज इथे उपस्थित आहात, कारण मनात श्रद्धा आहे हो तुमच्या, आणि ही श्रद्धाच कुठेतरी त्या प्रेमभावाकडे नेणार आहे. मग ते 9 टप्पे आहेत, ती भक्ती आहे, मग साधू संघ, मग कुठेतरी हे जे आपण एकत्र येतोय कुठेतरी श्रवणम कीर्तनम, यासाठी सगळे जेव्हा एकत्र येऊन किती सुंदर शेवटी चर्चा होते आपली, ही आध्यात्मिक वाढ करण्यासाठी कुठेतरी कारणीभूत आहे. म्हणून मग ती श्रद्धा, साधू संघ, भजन क्रिया, मग ती अनर्थ निवृत्ती, कुठेतरी या काम क्रोध लोभ मद मोह मत्स्य या षड्रिपूंपासून कुठेतरी अनर्थ निवृत्ती, मग या सगळ्यापासून कुठेतरी अनासक्ती निर्माण करण्यासाठी, आणि मग रुची, आणि मग तो भगवंतांपाशी आसक्ती, मग तो भावभक्ती आणि प्रेमभक्ती. आणि म्हणून मग त्या प्रेमभक्तीच्या टप्प्यावरती आपण नेऊन बसवतो कधी तो शुद्ध भक्त, जे प्रभुपादांचं तुम्हाला जे उदाहरण दिलं मी त्या दिवशी, मग ज्यांनी या सगळ्या शारीरिक देहधारी भावनेला सोडून मग त्या इंद्रिय विषयांना त्या या कासवाप्रमाणे नियंत्रित करून मग कुठेतरी ती अनासक्ती दाखवून, मग त्या इंद्रिय विषयांना अनासक्ती दाखवून त्या शुद्ध अशा भावनेमध्ये, त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला दृढ केलेले, मग ती श्रद्धा किती दृढ आहे, स्थिता धीर मुनीप्रमाणे, कारण ती एक फोकस आहे हो, त्याला एक फोकस्ड आहे, पूर्णपणे केंद्रित आहे, दृढ आहे ती श्रद्धा, कुठेही अविचलित होत नाहीये ते मन, सॉरी कुठेही विचलित होत नाहीये, तो अविचलित आहे, ते कुठेही प्रकारचं अविचल आहे मन, कुठेही संभ्रमित होत नाही, कारण ते एकाग्र होण्यासाठी त्याप्रमाणे आत्मसाक्षात्कारी होत आहे, कारण त्या भगवंताला जाणण्याचा प्रयत्न केला जातो. आणि म्हणूनच या सर्वात मोठ्या शत्रूला कशा प्रकारे, तर या अंधकार रूपी, अज्ञान रूपी अंधकाराला आपल्याला या ज्ञान रूपी शस्त्रानेच कुठेतरी मारायचं, तरच त्याचा पराभव होऊ शकेल. आणि म्हणूनच या शत्रूचा पराभव त्या ज्ञानानेच होऊ शकणार आहे. पण ते ज्ञान नुसतंच घ्यायचं नाहीये, त्या ज्ञानाचं आचरण, जसं भगवंतांनी कालच्या अध्यायात म्हटलं की मिथ्याचार नकोय भगवंतांना, मग तो खोटं वागणूक नकोय, कुठेतरी मी फक्त त्या गोष्टींना सोडून दिलेलं आहे, परंतु त्या फळांशी अजून निगडीत आहे, त्या फळांचा मोह अजून त्या सकाम कर्मामध्ये अडकलेलो आहे, कारण त्या फळांचा मोह, मी करतोय ते काम, हे कुठेतरी या गोष्टींशी जेव्हा निगडीत आहे, त्या गोष्टीलाच कुठेतरी परिवर्तित करायचं. मी भोगता नाही, हे कर्म मी कृष्ण भावना भावित करतो आहे. आणि म्हणून मग ते जेव्हा तिथे कृष्ण येतो, मग जेव्हा ती कृतज्ञता येते, तेव्हाच ते, म्हणूनच जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत त्यांना निष्काम व्यक्ती काय सांगेल का की नाही तुमचं काहीच होऊ शकत नाही हो, त्यांना कुठेतरी डिस्करेज करेल का, तर नाही, त्यांना बरोबर घेऊन जाण्यासाठी कुठेतरी त्या गोष्टीला पाठिंबा दिला जाईल की नाही, तुम्ही जे करता आहे ते ते भगवंतांना अर्पण करा, मग त्याच्यातला काही भाग भगवंतांना अर्पण करा. मग हा नुसता दृष्टिकोन बदलणं ही सुद्धा सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि म्हणूनच मग त्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करणं, मग हे बेबी स्टेप्स आहेत हो, कुठेतरी अगदी छोट्या छोट्या पावलांनी आपण जाऊ शकतो या भावनेकडे, ती भावना दृढ करणं महत्वाचं आहे. मग त्याच्यासाठी जसं मी म्हटलं की नामस्मरण, सेवा, भगवंतांची सेवा, कमिटमेंट, आपण ज्या गोष्टी करतो आहोत त्याच्याशी निष्ठावान राहणं, श्रद्धावान. आणि म्हणूनच आज जे काही तुम्ही बघा की पहिल्या दिवशी भले 100-150 लोक दिसतात, मग नंतर का गळतात हो ही लोक, कारण कुठेतरी मनातली श्रद्धा कमी पडते, भगवंताला जाणायचंय परंतु अजूनही कुठेतरी मन दोलायमान होतंय. आणि म्हणूनच मग ती, म्हणूनच भगवंत म्हणाले आजच्या अध्यायात प्रभुपादांनी सांगितलं की गुरु, साधू आणि शास्त्र, ज्या उत्तम गुरुकडून आपण ज्ञान घेतलेलं आहे, त्या उत्तम गुरुचं ज्ञान घेण्यासाठी कुठेतरी गुरु, साधू आणि शास्त्र या गोष्टीला पडताळून त्या गोष्टी केल्या पाहिजेत, आणि त्याच ज्ञान योगाला आज आपण जाणार आहोत. असं हे ज्ञान आपण घ्यायला सुरुवातच केलेली हो, दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी हा ज्ञानाचा खजिना उघडलेला आहे आणि हे ज्ञानाला द्यायला सुरुवात केलेली आहे.
आणि त्याच ज्ञानाला, त्याच दिव्य ज्ञानाला आज आपण आजही जाणणार आहोत. असं हे अतींद्रिय ज्ञान. मग कृष्ण कोण आहे? कृष्णाला जाणायचं. जसं मी म्हटलं की श्रद्धा भावना, मग ज्या कृष्णाला जाणण्यासाठी आपण म्हटलं की जे आपली इंद्रिय ही सदोष आहेत, कुठेतरी सदोष इंद्रिय आहेत, कुठेतरी लिमिटेशन्स आहेत. तो त्या इंद्रियांनाही कुठेतरी लिमिटेशन्स आहेत. कृष्ण समोर येऊन उभं राहिलं तरी आपली तितकी पात्रता नाही आपण ओळखू शकू की भगवंत आहेत, कारण आपली इंद्रिय तितकी लिमिटेशन्स आहेत कुठेतरी त्याला. आणि म्हणूनच एखादे विधान करणं, जेव्हा हे तथाकथित मायावादी आणि तर्कवादी लोक असं विधान करतात, तर त्या विधानांना कुठेतरी कशा प्रकारे खोडून काढता येईल की मग भगवंत म्हणतायत की मग मी सगळ्यांना, भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. हो, मग ज्यांनी शक्ती मानलेलं आहे, ज्यांनी परमात्मा स्वरूप मानलेलं आहे आणि जे अगदी निकट आहेत, हो, जे भगवंतांच्या भगवान रूपाला ज्यांनी जाणले की जे तिथे भगवंतांशी संबंध प्रस्थापित होतो, अशांचा सगळ्यांचा भगवंतांनी स्वीकार केलेला आहे. पण भगवंतांवर कशाचाही प्रभाव नाहीये. सगळ्याची निर्मिती केलेली आहे, भौतिक जगताची, आध्यात्मिक जगताची, परंतु इच्छा करण्याचा हा एकमेव स्वातंत्र्य भगवंतांनी दिलेलं आहे मनुष्याला. आणि या इच्छेनेच मग या 84 लक्ष योनीतून फिरफिर चाललेली आहे. कारण या आध्यात्मिक ज्ञानाकडे वळलेलंच नाहीये ना. या ज्ञानाला घ्यायचा प्रयत्नच केलेला नाही. आत्मा, परमात्मा, या ब्रह्म, परब्रह्माला जाणण्याचा प्रयत्न केला तर त्या आध्यात्मिक कुठेतरी मार्गावरती प्रगती दिसेल. आणि तेच ज्ञान आपल्याला सतत घ्यायचं आहे. तर आपण आज हे ज्ञान जाणण्यासाठी कृष्णाबद्दल जाणून घेणार आहोत. मग कृष्ण कसे आहेत, कृष्ण आणि आपल्यामध्ये काय फरक आहे, हा सगळा कुठेतरी आध्यात्मिक आणि भौतिक जगतामधला फरक आपण जाणणार आहोत. आणि मग सगळं कळतंय सगळ्याला. मग तरीही भगवंतांना जे कोणी स्वीकारत नाहीये किंवा भगवंतांच्या अस्तित्वाला मान्यता नाही, ती कशाची प्रार्थना करतायत, कशाची पूजा करतायत. आणि मग भगवंतांनी यासाठी सुद्धा की कोणीही भगवंतांचा स्वीकार करू शकतं, म्हणजे कुठलंही असं, जसं मी पहिल्याच अध्यायात म्हटलं की याला कुठलंही क्वालिफिकेशन नकोय. हो, भगवंतांना जाणण्यासाठी मग ह्या भगवद्गीतेचा उपदेश सगळ्यांना खुला आहे. मग कुठल्या धर्माने नाही, गुण कर्माने विभागणी भगवंतांनी केली आहे. कर्माची विभागणी आपल्याला जाणायची आज. कुठल्याही धर्माने नाही, म्हणून सर्व धर्म परित्याग, की तू कुठलाही धर्म नको मनात आणूस, की कुठल्याही तुझ्या जन्माने नाही तर तुझ्या कर्माने, तुझ्या गुणकर्माने तुझी विभागणी करून तू त्या गुणकर्माने सुद्धा भगवंताला प्राप्त करू शकतो. कुठल्या का कर्माने, मग कुठल्याही प्रकारचं असू दे, ते ब्राह्मण असू दे, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. आणि मग ती त्यागभावना काल जी आपण जाणली की कशा प्रकारे विहित कर्माचा त्याग, मग या त्यागाला काय महत्व, या त्यागामुळे कशाचं दिव्य ज्ञान प्राप्त होतं. आणि मग हे ज्ञान घेण्यासाठी गुरूंची कशी, की प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा याचं उदाहरणासह दाखवलेलं आहे, ज्यांनी सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये राहून ज्ञान घेतले. असे हे भगवंत ज्यांना आपल्याला जाणायचंय आज, भगवद्गीतेचा इतिहास जाणायचा आहे आपल्याला. मग हे कुठेतरी वैदिक मॅथ्स, आपल्याला वैदिक गणित आहे याचं सुरुवातीला कुठेतरी, ते सुद्धा जाणायचंय. मग ही भगवद्गीता तुम्हाला कुणाला माहितीये का? हो, ही भगवद्गीता याच्याही आधी सांगितली गेली, हे ज्ञान सांगितलं गेलं. सकाम निष्काम व्यक्ती, मी सगळ्यांचा अर्थ सांगते. मीटिंग लिव्ह करून पुन्हा जॉईन करून पहा. अच्छा, संगीता माताजी सांगताय, ठीक आहे, अंजली माताजी ना. आणि मी सकाम निष्कामाचा सांगते, कल्पना माताजी. जेव्हा आपण पुन्हा त्या वाक्यावर येऊ, मी पुन्हा त्याचा अर्थ सांगेन. मग तुम्हाला कुणाला आठवतंय का? हो, की तुम्हाला माहितीये की ही गीता पूर्वीही सांगितली गेली आहे? काही कल्पना आहे कुठलं? मी म्हणत नाही हो तुम्हाला ज्ञान असावंच असा माझा आग्रह नाहीये, पण कोणी काही ऐकलं आहे का किंवा तुम्हाला माहिती आहे का? मग ज्यांनी हा अध्याय ऐकलेले आहेत आधी, 18 अध्याय, त्यांना निश्चितच त्या भक्तांना माहिती असेल. हो, अगदी बरोबर वसुधा माताजी. सूर्यदेवांना, स्वाती माताजींना पण माहिती आहे. सूर्यदेवांनी, बरोबर. मग ही भगवद्गीता अनेक लाखो वर्षांपूर्वी सूर्यदेव विवस्वानांना सांगितली गेली. अगदी बरोबर. आणि त्याचाच इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा आहे. श्री भगवान वाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वानमनवे प्राह मधुरिक्ष्वा कवे ब्रवीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वानांनी ते मानव जातीचे पिता मनु यांना सांगितले होते आणि मनुने ते इक्ष्वाकुला सांगितले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच मग हे ज्ञान जे आहे हे अनेक वर्षांपूर्वी, मग तो इतिहास पण आपल्याला जाणायचा आहे.
अनेक वर्षांपूर्वी भगवद्गीता भगवंतांनीच सूर्यदेव विवस्वानांना सत्ययुगामध्ये, म्हणजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि आता चालू आहे ते कलियुग, या सत्ययुगामध्ये भगवंतांनी हे विवस्वान सूर्यदेवांना सांगितलेलं. सूर्यदेवांनी आपला पुत्र मनूला सांगितलं आणि मनूने हे ज्ञान आपला पुत्र इक्ष्वाकुला दिलेलं आहे, जे रघुकुलाचे कुठेतरी रघुकुलामधील प्रथम असे आहेत, जे इक्ष्वाकु, ज्या कुळामध्ये प्रभू रामचंद्र झालेले आहेत, त्या प्रभू रामचंद्रांच्या कुळामध्ये रघुकुळामधले असे इक्ष्वाकु हे मनूनी हे ज्ञान इक्ष्वाकुला दिलेलं आहे. पण काय झालं, मग आपण ही जी गीता म्हटलं जशी आहे तशी का? कारण ती गुरु परंपरेने ज्ञान आलेले आपल्यापर्यंत, ज्या भगवंतांपासून, ब्रह्मांपासून, नारदांपासून, व्यास मुनींनंतर जी गुरु परंपरे, मग जगन्नाथ बाबाजी महाराज आणि मग जे काही गुरु झालेले आहेत, प्रभुपादांचे जे भक्ती सिद्धांत सरस्वती महाराज, मग त्यांचेही गुरु, अशा गुरु परंपरेतून हे ज्ञान कुठेही खंड न होता, जसं त्या मोबाईलचं चार्जिंगचं उदाहरण मी तुम्हाला दिलं, की मोबाईलच्या चार्जला कशा प्रकारे ती वायर अखंड प्रवाह असला तर तो चार्ज होतो, त्याचप्रमाणे मग कुठेतरी जर तो खंडित झाला तर पूर्णपणे चार्ज होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे इथे झालेले एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगे नष्टः परंतप. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विद्वान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजश्रीनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या गुरु शिष्य परंपरेद्वारे आता जे प्रभुपादांनी लिहिलेली गीता आपण भगवद्गीता जी ऐकतो, तर तसंच ज्ञान जरी दिलेलं गेलेलं असलं तरीही ते काळाच्या ओघामध्ये, इक्ष्वाकू पर्यंत आलेलं ज्ञान कुठेतरी काळाच्या ओघामध्ये ती परंपरा खंडित झालेली, ते ज्ञान कुठेतरी तिथेच लुप्त झालेलं आहे. आणि म्हणूनच हे ज्ञान विज्ञान यथार्थ रूपामध्ये तसंच्या तसं येऊ शकलं नाही आणि ते लुप्त झाल्यामुळे तिथेच खंडित झालेलं आहे. आणि म्हणून मग द्वापार युगामध्ये हीच भगवद्गीता भगवंतांनी अर्जुनाला कुरुक्षेत्रावर या ठिकाणी भगवंतांनी सांगितलेली आहे. मग हा जो वैष्णव जे येतात प्रभुपादांचा, तसा हा गौड वैष्णव संप्रदाय आहे. गौड संप्रदाय ज्याच्या खाली आपण येतो आणि हे जे 4 संप्रदाय आपल्याला शिकतोय आपण, हे भगवंतांपासून आलेले जे 4 संप्रदाय आहेत, तर तसं या ब्रह्म संप्रदायाखाली, मग भगवान ब्रह्मांच्या संप्रदायाखाली माधवाचार्य, मग जो लक्ष्मी संप्रदाय आहे त्याच्याखाली रामानुजाचार्य, भगवान शिव संप्रदाय, मग शिव संप्रदाय त्याच्याखाली विष्णू स्वामी आणि कुमार संप्रदाय त्याच्याखाली निंबार्काचार्य. आता भागवता म्हणेल हे भगवंतांपासून आलेले संप्रदाय आहेत सगळे, आणि ज्याप्रमाणे मग त्या अनेक संप्रदायांप्रमाणे त्या चालीरीती आणि जे काही ज्ञान आलेले, मग हे अत्यंत खोलात याच्या काहीही जात नाही. मग भागवतामध्ये तुम्हाला निश्चित याचा उल्लेख दिसेल, अनेक ईशोपनिषद, ज्या उपनिषदांमध्ये याचा उल्लेख दिसेल, की मग ज्या ब्रह्मगौडीय संप्रदायाखाली आपण जे येतो, मग आता जे ज्ञान घेतोय वैष्णव, हे ब्रह्मगौडीय संप्रदायाखाली आहेत. आणि त्यापासून आपण ह्या ज्या इस्कॉन तर्फे हे जे प्रभुपादांनी ही जी भगवद्गीता जशी आहे तशी याचं ज्ञान आपण घेतोय आणि ते कुठेही खंडित न होता आपल्यापर्यंत भगवंतांच्या मुखकमलातून आलेलं ज्ञान जसंच्या तसं आपल्यापर्यंत आलेलं, असा हा ब्रह्मगौडीय संप्रदाय आहे. असे हे संप्रदाय सगळे, ज्या संप्रदायाखाली मग तुम्ही जेव्हा भागवत वाचाल, मी तुम्हाला अनेक, आता खूप त्याचा खोलात जात नाही, मग या संप्रदायाखाली आपल्याला अनेक गोष्टी जाणून घेता येतात, की कशा प्रकारे ज्ञानाचा वेगवेगळ्या, मग तफावत म्हणता येणार नाही, परंतु मग ते ज्ञानच पण वेगळ्या दृष्टीने, वेगळ्या अँगलने कशा प्रकारे त्याकडे दृष्टिकोन त्याचा आहे. आणि असंच हे ज्ञान या संप्रदायाखाली आपल्याला आलेलं आहे. आणि मग अर्जुनाला पडलेला प्रश्न अतिशय माफक आहे. हो, कशा प्रकारे अर्जुनाला प्रश्न पडतोय बघा, कारण हे ज्ञान तर दिलेलं आहे भगवंतांनी, हे ज्ञान आधी दिलेलं आहे सूर्य विवस्वान यांना. मग सूर्य विवस्वान हे तर सत्ययुगातले, मग अर्जुनाला पडलेला प्रश्न कुठला आहे? हो, समोर तुम्हाला दिसतंय, सांगा बरं काय प्रश्न पडेल अर्जुनाला? तो आपण त्या समकालीन आहोत आणि तू सूर्याला सांगितलं, हे कसं शक्य आहे?
कसं शक्य आहे? अगदी बरोबर. माताजीने सांगितलंय त्याप्रमाणे मग सूर्याला अनेक वर्षांपूर्वी सांगितलेलं ज्ञान, परंतु आजही तुम्ही माझ्या एवढेच म्हणजे समकालीन कसे आहोत आपण? आता हा प्रश्न जेव्हा पडलाय तेव्हा इथे उलगडा झालाय. आणि मग ही जी भगवद्गीता भगवंतांनी सूर्यदेव विवस्वानांना सांगितली, त्याचं कुठेतरी वैदिक गणित आपण जाणून घेऊया. मग हे वैदिक गणित काय आहे? तर किती वर्षांपूर्वी, तर 120, म्हणजे आता तुम्ही 120 दशलक्ष म्हणजे 120 कोटी एवढ्या वर्षांपूर्वी ही भगवद्गीता विवस्वानांना म्हणजे सूर्यदेवांना ती पृथ्वीवरती आली कधी, जेव्हा मानवाला मग मनूने जेव्हा ते इक्ष्वाकुला ज्ञान दिलेलं आहे तेव्हा ती मानव स्वरूपावर म्हणजे मानव जातीपर्यंत आलेली आहे, आणि ते 2 कोटी वर्षांपूर्वी. आणि म्हणून हे जे वैदिक मॅथ्स आहे थोडंसं जाणून घ्या. मग आता आपण बघितलं की हे त्याचा खूप संदर्भ नाही, पण एक संक्षिप्त स्वरूपामध्ये जाणून घ्यायचा प्रयत्न करा. मग याला जाणून घ्यायचं असेल तर कशा प्रकारे? तर ही जी युग दिसत आहेत आपल्याला, कलियुग आहे, द्वापार युग आहे, त्रेतायुग आहे आणि सत्ययुग आहे. मग कलियुग 4,32,000 इतका काळ आहे त्याचा. त्यापैकी 5,117 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि मग त्याच्यापेक्षा दुप्पट द्वापार युग म्हणून एक्स 2x. मग याच्यापेक्षा तिप्पट हे त्रेतायुग, मग ते किती? तर 3x. आणि त्याच्यापेक्षा चौपट हे सत्ययुग म्हणजे 4x. म्हणजे कुठेतरी जर 4,32,000 वर्ष जर कलियुग असेल, तर कलियुगापेक्षा दुप्पट 8,64,000, त्यापेक्षा तिप्पट, त्यापेक्षा चौपट, असं हे सगळं किती शून्य आपण मोजत राहू, पण इतके कोटी, इतके दशलक्ष, इतके वर्ष, हे हे सगळी युग मिळून, मग ही सगळी 4 युग मिळून हे इतके वर्ष, इतकी दशलक्ष वर्ष तयार होतात. आणि या 71 दिव्य युगांचं एक मनवंतर तयार होतं. मग ही जी 4 युग मिळून एक दिव्य युग तयार होतं, या 71 दिव्य युगांनी एक मनवंतर तयार होतं. आणि मग या 14 मनवंतर आणि 15 संध्या, म्हणजे जसं ब्रह्माचा एक दिवस 4,32,000, तसं एक रात्र पण तेवढीच आहे. अशी रात्रीचा थोडासा काळ बघा, ही संध्या दिली आहे ना इथे, हा थोडासा काळ म्हणजे द्वापार युग आणि कलियुग या मधला जो थोडासा काळ आहे त्याला संध्या म्हटलंय. आणि अशा 15 संध्या आणि 14 मनवंतर मिळून एक कल्प तयार झालेले आहे. आणि असे 36,000 कल्प मिळून ब्रह्माचा दिवस आणि तितकीच रात्र. आणि अशा प्रकारे 311 ट्रिलियन्स म्हणजे काय, की कशा प्रकारे किती शून्यच आपण मोजत राहू. मला वाटतं म्हणजे कोटी, दशकोटी, अरब आपण जे म्हणतो तितकी वर्ष, तितकं ब्रह्माचं जीवन. असं हे गणितामध्ये खूप जाऊ नका. ही सगळी गणितामधली आकडेमोड झाली, सगळे आकडे आहेत. सांगण्याचा उद्देश हा आहे की भगवद्गीता या युगांमध्ये, मग भगवद्गीता ही सूर्यदेव विवस्वानाने जी ती सांगितली गेली त्याचा काळ बघण्यासाठी आपल्याला बघायचंय की 4 युगांची 27 चक्र संपलेली आहेत. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग मिळून 3x 4x आणि 2x 3x आणि 4x म्हणजे 4 आणि 3 7 आणि 2 9. 9 इंटू 4,32,000 इतकी 3,888,888 इतकी मिलियन वर्ष, इतके कोटी वर्ष आहेत बघा ती. आणि मग त्याच्यामध्ये प्लस किती करा, 5,117 वर्ष. 5,117 ही कलियुगाची वर्ष आतापर्यंत संपलेली आहे. आणि म्हणून या सगळ्याचं गणित म्हणून 120 कोटी वर्षांपूर्वी ही विवस्वानांना सांगितलेली भगवद्गीता आहे. मनूच्या जन्मापूर्वीच हे मान्य करून भगवंतांनी त्यांचा शिष्य सूर्यदेव विवस्वानांना ही गीता सांगितली होती. आणि मग जेव्हा मनूने त्याचा पुत्र इक्ष्वाकुला म्हणून सांगितलंय की महाभारत शांती पर्व 348.51-52 मध्ये याचा रेफरन्स मिळेल आपल्याला, जे शांती पर्व महाभारताचा ज्याच्यामध्ये उल्लेख आहे. आणि त्याच्यामध्ये गीतेचा इतिहास आपल्याला अशा प्रकारे मिळतो. त्रेतायुगादौ च ततो विवस्वान मनवेददौ मनुष्य लोक भृत्यर्थ सुतायक्ष्वाक वेददौ इक्ष्वाकूना च कथितो व्याप्यम लोकांवस्थितः. हरे कृष्ण. माताजी वाचणार. हरे कृष्ण. त्रेतायुगाच्या सहस्राब्दी प्रारंभी परमात्म्याशी संबंधाचे हे शास्त्र विश्ववानाने मनूला दिले होते. मनूने मानवजातीचा पिता असल्याने या पृथ्वीचा
पृथ्वीगृहाचा राजा महाराजा इक्ष्वाकू याला ते दिले. रघुवंशाचे पूर्वज ज्यामध्ये भगवान रामचंद्र प्रकट झाले, म्हणून भगवद्गीता महाराजा इक्ष्वाकूच्या काळापासून मानवी समाजात अस्तित्वात आली होती. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग हे त्रेतायुग आणि द्वापार युग, मग मनुने जेव्हा इक्ष्वाकूला सांगितलं तेव्हापासूनच ते त्रेतायुग आणि जे द्वापार युग यांना जेव्हा प्लस केलं की 3x + 2x म्हणजे 5 × 4,32,000 वर्ष, इतकी 2,16,00,000 वर्ष इतकी वर्ष आहेत. आणि म्हणून कलियुगाची त्याच्यामध्ये गेलेली वेळ 5,117 वर्ष ही ऍड केल्यानंतर इतकी 2 कोटी, मग ते कुठेतरी पूर्ण पुढे पुढे तेवढं वाढलं जातं. त्याला ऍड केल्यानंतर 2 16 5,117 आणि म्हणून 2 म्हणजे काय म्हणतो ना आपण, साधारण 2 कोटी वर्ष. आणि म्हणून इतक्या वर्षांपूर्वी भगवद्गीता ही पृथ्वी तलावर आलेली आहे, मानव जातीला सांगितली गेलेली आहे. मनुनी ज्यांचा पुत्र इक्ष्वाकूला हे ज्ञान दिलेलं आहे, जे रघुवंशाचे पूर्वज होते. मग हे ब्रह्मदेवाचा 1 दिवस सेकंद अशा प्रकारे कुठेतरी ते सगळं वैदिक गणित आहे, त्याचा संदर्भ आपण इथे सांगितलाय. की सांगण्याचा मतितार्थ एवढा आहे, 2 कोटी वर्षांपूर्वी ही भगवद्गीता भगवंतांनी म्हणजे ही भगवद्गीता मानव जातीकडे आली आणि 120 कोटी वर्षांपूर्वी ही भगवद्गीता भगवंतांनी पृथ्वी तलावर म्हणजे सूर्यदेव विवस्वानांना सांगितली. मग हे तुम्हाला तात्पर्यामध्ये मिळेल. सुरुवातीचं जे काही तात्पर्य आहे 4.4-5 याच्यामध्ये तुम्हाला या सगळ्याचं गणित कुठेतरी मिळेल. जर तुम्हाला कळलं नाही तर पुन्हा तुम्ही विचारा, तुम्हाला नक्की असं सांगेल. मग आता आपल्याला कृष्णाला जाणायचं. मग कृष्णाला जाणणं इतकं सोपं आहे का हो? जसं मी म्हटलं आपली इंद्रिय सदोष आहेत, पण कृष्ण हे कसे आहेत, कशा प्रकारे कृष्ण प्रकट झाले, का कृष्ण काय आहेत? मग कृष्णाला जाणण्यासाठी अजोपी सन्यव्ययात्मा भूतानामीश्वरोपी सन प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कृष्ण कसे दिसतात? मी जरी अजन्मा आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही, आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे प्रत्यक्ष भगवंत आपल्या मुखकमलातून सांगताय की भगवंत मनुष्य रूपामध्ये आलेले आहेत आणि भगवंत प्रत्यक्ष बोलतायत. मग मग मला सांगा की भगवंत इथे समोर आपल्याला जे चित्र दिसतंय की भगवंत कसे प्रकट झालेले आहेत. मग प्रकट झाले कारण भगवंत हे अजन्म आहे. मग या जन्माचं रहस्य जे भगवंतांच्या जाणायचं आहे की भगवंत प्रकट झालेले आहेत आणि प्रत्येक युगामध्ये भगवंत आपल्या मूळ रूपामध्ये. म्हणूनच जेव्हा अर्जुनाला हा प्रश्न पडलाय की समकालीन कसे, कारण तेव्हाही तू होतास आणि मी तिथे असताना तू होतास, पण तुला ते आठवत नाहीये, त्या वेळेचं तुला आठवत नाही, पण मी सांगू शकतो हे, कारण भगवंत प्रत्येक युगामध्ये त्यांच्या मूळ रूपामध्ये प्रकट होत आहेत. आणि अशा या भगवंतांनी वसुदेवाच्या मनामध्ये प्रवेश मिळवलेला आहे आणि वसुदेवाच्या मनात ते निर्माण झालेले आहेत. मग ते देवकी मातेच्या मनात निर्माण झालेत आणि तिथून देवकी मातेच्या हृदयामध्ये निर्माण झाल्यानंतर त्यांनी 4 भुजाधारी असं भगवान रूप वसुदेव आणि देवकीच्या समोर ते इथे प्रकट झालेले आहेत. परंतु जेव्हा वसुदेव महाराजांनी विनंती केलेली आहे की आम्हाला तुम्ही आमच्या बालकाचा जन्म घ्यावा अशी इच्छा आहे आणि तुम्ही मनुष्य रूपामध्ये जन्माला यावं, तेव्हा भगवंतांनी या बाल रूपामध्ये अवतीर्ण झालेले आहेत भगवंत. आणि म्हणूनच भगवंत अजन्म आहेत. या जन्माचं रहस्य म्हणजे भगवंत कशा प्रकारे प्रकट झालेले आहेत, तर ते वसुदेवाच्या मनामध्ये प्रकट झाले. आणि म्हणूनच मग आपल्याला जाणताना की प्रकट होण्याची ही भावना का भगवंत झालेत, कारण कुठेतरी धर्माचा ऱ्हास होत होता हो, कुठेतरी धर्माचा प्रकोप होत होता, धर्म कुठेतरी नाहीसा होत होता. त्या क्षणी भगवंत तिथे प्रकट होण्यासाठी अवतरलेले आहेत. मग ही भावना ही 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 कुठली वेळ होती, तर ज्या वेळेला बघा, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य
तदात्मानं सृजाम्यहम. कारण ज्या वेळेला कंस आपल्या भगिनीचं जेव्हा लग्न होतं देवकी माता, मग ही खूप सुंदर अशी कथा कृष्णा पुस्तकाचं वाचन जे चालू आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कंसवध लवकरच येणार आहे. आणि अशा प्रकारे या पुस्तकामध्ये तुम्हाला हे सगळं ज्ञान निश्चितच अजून सखोलपणे जाणता येईल. आणि म्हणूनच जेव्हा कृष्ण कशा प्रकारे देवकी मातेला जेव्हा ती आकाशवाणी होते की वसुदेव देवकीला घेऊन कंस महाराज तो रथ हाकत असतात, परंतु जेव्हा आकाशवाणी होते आणि जेव्हा देव सांगतात की मग वसुदेवाचा 8वा पुत्र वसुदेव देवकीचा 8वा पुत्र तुला मारणार आहे, तुझा वध करणार आहे, इतक्या एकाच भावनेने कुठेतरी काय म्हणतात ना त्याला, कुठेतरी भीती बसते आणि त्या भीतीपोटी तो देवकी मातेच्या अंगावर धावून जातो. सहन करू शकत नाही की कंसाचा वध करणार आहे असा कोण आहे. आणि मग जेव्हा देवकी मातेचा तो केस हातामध्ये घेतो तेव्हाच कुठेतरी धर्माचा ऱ्हास होतो. त्या क्षणी तिथे भगवंत अवतरित झालेले आहेत, भगवंत त्या युगामध्ये प्रकट होणार आहेत आणि ही प्रकट होण्याची भावना आहे. आणि म्हणूनच धर्म जिथे धर्माचा ऱ्हास होतो आहे आणि जिथे अधर्माचं वर्चस्व मानतायत त्या वेळेला भगवंत तिथे अवतीर्ण होत आहेत. भगवंत स्वतःच्या इच्छेने प्रकट होणार आहेत. का अवतरित होत आहेत? परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण माताजी. भगवंताचा भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरिता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रगट होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग मला सांगा हो, तुम्हा मामाला आहे का हो असा अधिकार आपले आई वडील निवडण्याचा? आहे, आपण निवडू शकतो? आपली तितकी आहे पात्रता? आपण आपले आई वडील निवडू शकतो का? आपण बळे चालूय ना? नाही. अगदी बरोबर गीताली माताजी, अगदी बरोबर. कारण की कुठेतरी त्या इच्छेने, आणि म्हणूनच जसं म्हटलं की भगवंत आणि आपला जो आध्यात्मिक आणि भौतिक या युगामधला फरक, की आध्यात्मिक प्रकृती काय आहे आणि भौतिक प्रकृती काय आहे, आपल्यात आणि भगवंतांमध्ये काय फरक आहे ते आपल्याला जाणायचं आहे. आणि म्हणूनच भगवंत करत नाहीयेत या जन्म कर्माच्या. खूप सुंदर असा पुढचा श्लोक आपल्याला, ज्याला प्रभुपादांनी सोनेरी अक्षरात लिहिलंय असं म्हणतायत प्रभुपाद, असा सुंदर श्लोक जाणायचा आहे. पण त्याच्या आधी भगवंत का प्रकट झालेत, का अवतरित होत आहेत? कारण भक्तांचा उद्धार, मग ज्या जे नरसिंहाचा अवतार का झालेला आहे, त्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी. आणि म्हणूनच भक्तांचा उद्धार करण्याकरता, दुष्टांचा नाश करण्याकरता आणि त्या धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता भगवंत प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहेत. प्रत्येक युगामध्ये त्यांच्या मूळ रूपामध्ये अवतरित होत आहेत. आणि म्हणूनच हा सुंदर असा श्लोक आपल्याला जाणायचा आहे. इतका सुंदर श्लोक आहे की या जन्माचं आणि कर्माचं, मग कर्माचं सुद्धा भगवंतांच्या, की सगळं कर्म करतायत हो, भौतिक आणि आध्यात्मिक प्रकृती या सगळ्याची निर्मिती भगवंतांनी केली आहे बघा. या भौतिक आणि आध्यात्मिक, म्हणून त्या श्लोकाच्या आधी मला याच्याविषयी थोडंसं बोलायला आवडेल की कृष्ण आणि आपल्यातला फरक आपण काय म्हणतोय. मग कृष्णांनी काय कर्म केलेलं नाहीये हो? कृष्ण काय करत नाहीयेत बघा. कृष्णांनी कुठलं कर्म केलेलं नाहीये. तर कृष्णांनी नंदाच्या गायी हाकलेल्या आहेत, अर्जुनाचं सारथ्य केलेलं आहे, पण फक्त कंसाला मारण्यासाठी नाही, तर त्या भक्तवत्सल आहेत हो. भगवंत हे भक्तवत्सल आहेत आणि त्या भक्तांचा सहवास भगवंतांना खूप प्रिय आहे. म्हणूनच आज ऐश्वर्या माताजी ज्या भागवतांचं सांगत होत्या की कृष्णापासूनच कृष्णने मिळणारे, कृष्ण हा शुद्ध भक्तांकडून मिळतो. कृष्ण हा चैतन्य चरितामृतातल्या म्हणजे चैतन्य महाप्रभूंकडून मिळणारे, प्रभुपादांकडून मिळणारे. कारण कृष्ण स्वतःचा नाहीये, कृष्ण हा भक्तांचा आहे, शुद्ध भक्तांचा आहे. आणि हे भक्त भगवंतांसाठी खूप विशेष आहे तो. आणि म्हणूनच त्या भक्तांचा उद्धार, म्हणून त्या प्रल्हाद महाराजांसाठी त्या खांबातून प्रकट झालेले आहेत नरसिंह महाराज. कुठेही तिथे आतमध्ये नव्हते आधी भगवंत, की इथेही तुझा नारायण आहे, तिथेही तुझा नारायण आहे. तर नारायण सगळीकडे आहे, परंतु त्या खांबामधून प्रकट झालेले आहेत भगवंत. आणि कशा प्रकारे, तर बरोबर त्याच वेळेला आणि त्याच रूपामध्ये सगळ्याचं वरदान जे हिरण्यकश्यपूंनी मिळवलं होतं, परंतु सगळ्याचा व्यवस्थितपणे सारासार विचार करून ते नरसिंहाचं रूप, की जे हिरण्यकश्यपूला ठार कर. आणि म्हणूनच अशा प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहेत.
कुठलं कर्म केलेलं नाहीये. भगवंत सगळं कर्म करतायत, पण त्याच्यापासून अलिप्त आहेत. जे ऐश्वर्य आपण भगवंतांचं जाणलं, की सगळं श्रीमंती आहे, सौंदर्य आहे, सामर्थ्य आहे, ज्ञान आहे, पण या सगळ्याचा भगवंतांवरती कुठल्याही प्रकारचं भगवंत अडकत नाहीयेत त्याच्यात. कुठल्याही प्रकारचे बद्धता नाहीये, कारण भगवंत हे आध्यात्मिक आहे आणि भगवंतांचं हे कायम रूप आहे. सच्चित आनंद, शाश्वत, ज्ञानाने परिपूर्ण आणि कायम आनंदी असं हे भगवंतांचं सच्चिदानंद जे भगवंतांना म्हटलं जातं. आणि आपण भौतिक आहोत हो, आपण या भौतिक जगतामध्ये आपण या मायेखाली आहोत, पण ही माया निर्माण कोणी केली आहे? तर ही भगवंतांनी निर्माण केलेली आहे. हा मुख्य फरक आहे की कृष्ण मायेचा नियंत्रक आहे आणि आपण मायेच्या नियंत्रणाखाली आहोत. आणि म्हणून हा श्लोक इतक्या सुंदरपणे आपल्याला जाणायचा आहे की जन्म कर्मच मे दिव्यम जन्म कर्मच मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कृष्णाला हरे जाणून कृष्ण माताजी. फायदा काय आहे? जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, तो देह त्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून ज्यांनी हे अजन्मा, भगवंत अजन्म आहेत, हे पुरुषोत्तम कारणाचं कारण, परम कारण, परम तत्व भगवंत हे अजन्मा प्रत्येक युगामध्ये त्यांच्या मूळ रूपामध्ये प्रकट होत आहेत. मग जे तथाकथित मायावादी म्हणतायत की मनुष्य रूपामध्ये येतात आणि पुन्हा एक शक्तीच आहेत ते आणि शक्ती म्हणूनच वापरतायत, पण ज्यांनी भगवान रूपाला जाणलेलं आहे, मग अभक्त असे म्हणू शकतात, पण भक्त असं कधीच म्हणणार नाही. भक्त भगवंतांच्या प्रेमामध्ये येतो, कारण त्या भगवंतांना भक्तांनी जाणलेलं आहे, जे भगवंतांचं अजन्मा असं रूप आहे. म्हणून जन्माचं रहस्य आणि कर्माचं रहस्य ज्यांनी जाणलेलं आहे, ज्या जन्म आणि कर्माला भगवंतांच्या ज्यांनी जाणलेलं आहे, ज्यांनी भगवंतांच्या आध्यात्मिक स्वरूपाला जाणलेलं आहे, जे त्यांचं कायम स्वरूप आहे, जे सच्चित आनंद आहे, या स्वरूपाला ज्यांनी जाणलेलं आहे, तो पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये येणं शक्यच. मग त्या कर्मबंधनापासून तो आपोआपच मुक्त होतो, कारण त्या कर्मफळाची पण त्याला याचना नसते, कारण जे काही आहे ते भगवंतांचं आहे. म्हणून एक भक्तच असा विचार करू शकतो, हा भक्त भगवंतांसाठी खूप विशेष असतो. आणि म्हणून भगवंत हे भक्त वत्सल आहेत. ते भगवंत हे भक्तांच्या सहवासासाठी अवतरतायत. आणि म्हणून मग भगवंत कोण जाणू शकतो? मग कृष्णाला जाणू शकणारे कोण आहे? वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रितः बहो ज्ञान तपसा पूता मद्भाव मागतः ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तमान वर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. बघा, मग कोणी भगवंतांना, मग जे भक्ताचं सांगतायत, पण असे भक्त कसे आहेत? मग ते कोण आहेत? हरे कृष्ण माताजी. अंजली माताजी वाचा. हरे कृष्ण. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्यात स्थित झालेले, म्हणजे मतपरायण झालेले आणि माझ्या आश्रित असलेले गतकाळात अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे निष्ठ झाले आहेत आणि त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. ते ज्या भावाने शरण येतात त्यांना अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत की ज्याने आपल्या क्रोधावरती, आपल्या भयावरती आणि आपल्या या सगळ्यातून आसक्ती, भय, कालच्याही अध्यायात जे आपण बघितलं की कशा प्रकारे या इंद्रिय विषयांच्या वासनेतून स्वतःला नियंत्रित करून मग कुठल्याही प्रकारची ती भौतिक विषयांबद्दलची आसक्ती, ओढ असणं, मग कुठल्याही गोष्टीबद्दल भय वाटणं, कुठल्या गोष्टीमुळे क्रोध येणं, कारण मग जर ती कामवासनाच नसेल, ती वासना नसेल, ती आसक्ती, ओढ नसेल, तर ती क्रोधामध्ये कुठेच रूपांतरित होणार नाही. आणि म्हणूनच ज्याने या सगळ्यावरती विजय मिळवलेला आहे आणि ज्याने मनाला स्थित केलेलं आहे, भगवंतांवरती मन आणि बुद्धी एकाग्र केलेलं आहे,
आणि जे माझ्या आश्रित असलेले गतकाळात अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे जे शुद्ध, मग हे ज्ञान हो, मग हे ज्ञान घेऊनच त्याचं आचरण करायचंय. हे ज्ञान वेद शास्त्र हे काय सांगतायत, आणि म्हणूनच हे जे आचरण करताना कुठलंही आचरण नाही हो. जसं मी म्हंटल की तुम्हाला, की म्हणून मग संन्यास घेतला आणि झालं सगळं, आणि आता आम्ही भगवद्गीता शिकतोय आणि आता आम्हाला भगवंत आमचं काहीही होऊ देणार नाहीत, आम्हाला आमचं रक्षण करणार नाही. तर तुम्ही ते ज्ञान घ्यायचंय, तुमचं कर्म करायचंय, तुमचं कर्तव्य पूर्ण करायचं आहे. आणि जे कर्म करता आहात ते कर्म मग जसं भगवंतांनी सांगितलं दुसऱ्या अध्यायामध्ये, की तुम्ही जर भगवंतांच्या सेवेमध्ये कुठलीही केलेली गोष्ट पाप मानलं जाणार नाही, ज्याचा हनुमंताचा जय जयकार केला जातो, तसं नाही हो. तुम्ही ते आचरण करताना गुरु, साधू आणि शास्त्र याला व्हेरीफाय, याला पडताळून ते कर्म केलं तर. नाही तर तुम्ही म्हणाल मी काही केलंय आणि तुम्ही म्हणाल हे भगवंतांच्या मी सेवेमध्ये त्याच्या नावावरती तुम्ही ते सांगून टाकलं आणि झालं, मग ते पापापासून मुक्त आहात, नाही. म्हणून ते आचरण करताना उत्तम गुरुचं जे उदाहरण दिलं, त्याचप्रमाणे गुरु, शास्त्र आणि साधू या गोष्टींना पडताळून जेव्हा ते कर्म केलं जातं, तेव्हा ते योग्य रीतीने करणं. आणि हे कोण जाणते? हे ज्ञान कशा प्रकारे आपण जाणू शकतो? तर हे ज्ञान घ्यायचे वेदांमधून, शास्त्रांमधून हे ज्ञान घ्यायचं. आणि मग ज्या प्रकारे भगवंतांना आपण जाणण्याचा प्रयत्न करतो, ये यथा मा प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहं, आणि म्हणून भगवंत या त्या प्रकारेच भगवंत सुद्धा प्रतिसाद देत आहेत. मग ज्या शिशुपालाला आपण बघतोय चित्रामध्ये, ज्यांनी भगवंतांचा द्वेष केलेला आहे, कंसाने कृष्ण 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 केलं आयुष्यभर, पण भावना काय? द्वेषी भावना. आणि म्हणून हा मत्सर आहे ना, हा द्वेष आहे, हा वाईट आहे. ज्यांनी भगवंतांचा द्वेष केलेला आहे, मग भगवंतांनी ही तीच शत्रू रूपाचीच भावनेने, त्याच भावनेने भगवंतांनी त्या त्या मत्सराचा नाश केलेला आहे. म्हणून जेव्हा राजसूय यज्ञ चालू असतो, मग या शिशुपालाची जी कथा आहे, शिशुपालाचा जन्म झाला तेव्हा त्याला 4 हात होते, आणि शिशुपाल हा भगवंतांचा नातलं, त्यांच्या आत्याचा मुलगा. जन्म झाल्या झाल्या 4 हात होते, पण अशी अशी वाणी होते की हे 4 हात ज्याला बघून गळून पडतील तोच याचा नाश करणार. आणि मग ज्या क्षणी कृष्णाचं लक्ष जातं शिशुपालावरती त्यांच्या वर्षाच्या वाढदिवसाला, तेव्हा त्यांच्या बघण्याने जेव्हा ते 4 हात गळून 2 हात गळून पडतात, तेव्हा त्या आत्याला मनात प्रश्न येतो की मग तूच माझ्या मुलाला ठार मारणार आहेस? तेव्हा ती माता तेव्हा भगवंतांना सांगते की मग तू माझ्या मुलाला ठार मारणार आहेस का? तर हो, मी ठार मारेन, पण मी त्याचे 100 अपराध माफ करेन. मी त्याला त्याचे 100 अपराध होईपर्यंत मारणार नाही. पण 101व्या अपराधाला क्षमा नाही. आणि म्हणून जेव्हा तो राजसूय यज्ञ चालू असतो, तेव्हा भगवंतांना जे महत् स्थान दिलं जातं ते बघवत नाही शिशुपालाला. कारण ते मत्सराने कुठेतरी तो अपशब्द बोलायला लागतो भगवंतांना, आणि तो इतके अपशब्द बोलतो, इतके अपशब्द की सगळे राजे त्याच्यावर धावून जातात. परंतु भगवंत सगळ्यांना शांत करतायत आणि म्हणतात थोडा धीर धरा. कारण ते 100 अपराध त्यांनी, भगवंत आहेत ते आपल्या शब्दाशी एकनिष्ठ, आणि भगवंतांनी शब्द दिलेला असतो त्यांना, त्यांच्या आत्याला. त्याप्रमाणे ते 100 शब्द पूर्ण होऊ देतात. आणि 101वा जेव्हा तो अपशब्द उच्चारतो, त्या क्षणी त्याचा शिरच्छेद झालेला. परंतु यज्ञाच्या ठिकाणी तो शिरच्छेद झालाय बघा, तुम्हाला दिसेल रक्ताचा एक थेंबही तिथे दिसणार नाही. आणि ज्या सुदर्शन चक्रांनी, भगवंतांच्या सुदर्शन चक्रांनी शिशुपालाचा शिरच्छेद झाल्यामुळे शिशुपालाला मोक्ष प्राप्त झालेला आहे. कारण भगवंतांच्या सुदर्शन चक्राचा स्पर्श झालेला आहे त्याला. म्हणून त्यांनी आयुष्यभर जरी मत्सर केलेला असला तरी भगवंतांची इतकी कृपा झालेली आहे की त्याला मोक्ष प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून असं ज्ञान आम्हाला जेव्हा जुहूचे एक पुजारी आलेले होते, एक प्रभूजी आलेले होते भागवताच्या वेळेला सांगायला, त्यांनी तेच सांगितले की कुरुक्षेत्रावरच्या प्रत्येकाला जे मरण पावलेले आहेत त्या लढाईमध्ये, त्या युद्धामध्ये, त्या सगळ्यांना मोक्ष प्राप्त झालाय, कारण भगवंत प्रत्यक्ष तिथे होते. प्रत्यक्ष भगवंतांचं तिथे अस्तित्व होतं, उपस्थित होते भगवंत, आणि नुसत्या त्यांच्या उपस्थितीमुळे जे अनेक राजे बळी पडलेले आहेत. मग जे दुश्मन, जे शत्रू गटातील होते किंवा जे पांडवांच्या गटातील होते, पण सगळ्यांना मोक्ष प्राप्ती झालेली आहे. मग आपल्याला 11व्या अध्यायात निश्चित अजून हे जाणायचंय.
आणि म्हणून ज्या बलरामांनी भगवंतावर प्रेम केलं, ज्या बलरामांनी भगवंतांची सेवा केली, त्यांचे चरण दाबतायत बघा, त्या बलरामांना भगवंतांनीही तसंच प्रेम केलं. ज्या यशोदा मातेने त्यांच्यावरती प्रेम केलं, त्या बाललीला सुद्धा यशोदा मातेला भगवंतांनीच दाखवल्या. ज्या गायी, मग याला शांत रस म्हणतात, जे भगवंतांशी आपण म्हणतो जो संबंध, की जो शांत रस, माधुर्य रस, वात्सल्य रस, त्यापैकी हा जो शांत रस आहे ना, तो हा गायींचा शांत रस, की त्याला कुठेतरी लव इन न्यूट्रॅलिटी म्हणतात. कारण तो इतका शांत आहे की त्या गायी भगवंतांच्या चरणाशी आहेत आणि त्यांच्या स्पर्शाने जे भगवंतांना प्रेम देत आहेत, तेच प्रेम भगवंतांनीही गायींना दिलेलं आहे. गोविंद हो, भगवंत गोविंद आहे. कारण त्या गायींवर पण भगवंतांनी अतिशय निर्व्याज प्रेम केलेलं आहे. आणि म्हणून तांच तथैव भजाम्यहम्, त्याच प्रकारे भगवंतांचा प्रतिसाद मिळतो. मग हे सगळं आपल्याला कळतंय हो, भगवंतांविषयी जाणतोय, जन्म कर्माचं रहस्य ज्यांनी जाणलंय ते शुद्ध भक्तीमध्ये आहे. परंतु असेही लोक, ज्यांना मी सांगितलं, जे तथाकथित मायावादी लोक आहेत, तर्कवादी लोक आहेत, ज्यांना भगवंतांचं अस्तित्व मान्य नाहीये आणि भगवंत आहेत याच्यावरच त्यांचा विश्वास नाहीये, मग असे आणि जे अनेक लोक आहेत जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत. कारण मग यज्ञ या करता आहेत की मग देवी देवतांची, हा कुठेतरी खूप नाजूक विषय आहे, पण याला नीट समजून घ्या. कुठल्याही प्रकारच्या संभ्रमात जाऊ नका किंवा कुठल्याही प्रकारचं त्यांनी तुमच्या भावना दुखवू देऊ नका. कारण सांगण्याचा मतितार्थ लक्षात घ्या. मग या देवी देवतांची जी पूजा केली जाते ती सुद्धा त्या श्रद्धेनेच केली जाते, पण ती मनुष्याने सकाम कर्माने केली जाते. कारण ते सकाम कर्म काय, की मग त्या फळांचं, मी यज्ञ करतोय तर मला त्याच्यापासून काहीतरी हवंय, मी यज्ञ मला प्रमोशन मिळावं म्हणून करतोय, मला असं हवंय म्हणून, माझ्या मुलाला असं हवंय, माझ्या बायकोला असं हवंय, मला असं हवंय, मी जिथे त्या सकाम कर्मामध्ये मनुष्य अडकलेला आहे. कारण त्या कर्मापासून मिळणारी फळं त्याला हवी आहेत आणि म्हणून मग तो कुठेतरी त्या कर्मफळांमध्ये बद्ध होतो. पण या देवी देवता ह्या भगवंतांशी खूप खूप निकट आहेत हो, ज्या भगवंतांनी भारावल्या गेल्या आहेत. म्हणजे जे म्हणतात ना, की भगवंतांशी एक्स्टॅकेट कुठेतरी खूप त्यांच्या निकट आहेत. अशा देवी देवतांनी जर मुंगीप्रमाणे, आपण म्हणतो ना, की मुंगी कशी एखाद्याच्या पायाखाली चिरडली जाते, तशी आपण म्हणजे एक मुंगीसारखे आहोत आणि या देवी देवता भगवंतांचं ते आध्यात्मिक स्वरूप असलेले आहेत. परंतु ही जी निष्ठा आहे ना, ती सकाम कर्मापोटी केली जाते. कुठेतरी लक्षात घ्या, की त्या फळांपोटी केली जाते. म्हणून हे जे वरुण देवतेला पूजलं जातं, की पर्जन्य राजा, पण जे काही यज्ञ केले जातात ते विष्णूंनाच अर्पण केले जातात. आणि म्हणून या देवी देवता तेव्हाच समाधानी होतील, तेव्हा तो यज्ञ विष्णूंपर्यंत पोहोचेल. आणि म्हणून विष्णून प्रित्यर्थ यज्ञ करणं, जे कालच्याही अध्यायात आपण जाणलं. आणि म्हणून मग हरे कृष्ण माताजी वाचाल. हरे कृष्ण माताजी. मनुष्य या जगात सकाम कार्यामध्ये सिद्धीची इच्छा करतात, म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंतांपर्यंतच जातंय हे सगळं. जे भगवंतच जे काही फळं देत आहेत ते भगवंतांपासूनच ती फलप्राप्ती होती, पण कुठेतरी सकाम कर्मामध्ये मनुष्य अडकलेला आहे. त्या कर्मफळाची अजूनही खूप ओढ आहे, आसक्ती आहे. कृष्ण सगळं देत आहेत, कृष्ण भगवंत सगळ्याचं रक्षण करतायत, भगवंत जे योग्य आहे ते सगळं देतील, पण जे हवं आहे ते नाही. जे तुम्ही हवं आहे ते तुम्हाला योग्य आहे, तुमच्यासाठी जे आवश्यक आहे ते निश्चित तुम्हाला मिळेल. परंतु असं फळ हवंय मनुष्याला, असं सगळं हवंय, त्वरित हवं आहे, म्हणून तो कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे. आणि म्हणून मग या देवी देवतांच्या उपासनेने ते कुठेतरी ते कर्म करून त्या सकाम कर्मांनी सगळं उपभोगण्याचा प्रयत्न करतोय. पण ही निष्ठा आहे ना, ही दृढ निष्ठा कधी होईल? या देवी देवतांवरची निष्ठा पण दृढ कधी होईल? त्यांनाही कधी आनंद होईल? जेव्हा तुम्ही तो यज्ञ विष्णू प्रित्यर्थ कराल. आणि म्हणून सगळ्या देवी देवतांची आराधना करा, परंतु कृष्ण भावनेने करा. कारण सर्वोच्च नियंत्रक कोण आहेत? तर भगवंत आहेत. इस्कॉन सांगताय की फक्त कृष्णालाच जपा, कृष्णाचाच तुम्ही नामस्मरण करा. परंतु याचा उद्देश लक्षात घ्या, की जसं शाळेमध्ये कोणीतरी प्रिन्सिपल असतं ना, सर्वोच्च नियंत्रक, तसं भगवंत आहेत. आणि प्रभुपादांनी या देवी देवतांना डेमिगॉड्स म्हटलंय, की जे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत, म्हणजे भगवंत यांच्यापासूनच तुम्हाला जे हवंय ते मिळवून देत आहे.
आणि म्हणून परंतु जी प्रार्थना आहे, जो यज्ञ आहे, तो विष्णू प्रित्यर्थ केला जावा. आणि म्हणून सर्वोच्च नियंत्रका की कृष्णाची पूजा तुम्ही ऍड करा. जे काही नामस्मरण कराल ते नामस्मरण भगवंतांपर्यंत पोहोचू दे. आपोआपच तुम्हाला ती फळं मिळणार. मग तुम्ही त्याच्यापासून वंचित होणार नाही. पण ती श्रद्धा दृढ झाली पाहिजे. ती श्रद्धा वरवर नको, फक्त सकाम कर्मासाठी, की मग फक्त मला मिळालं म्हणून बास, मग तेवढ्या पुरतं भगवंतांचं स्मरण केलं झालं, पुन्हा आपल्या कर्माला पुन्हा आपण विसरून गेलो सगळं. ही जी श्रद्धा आहे ही कुठेतरी दोलायमान आहे, ही कुठेतरी मग ती पूर्णपणे ठाम नाहीये. ती निष्ठा ठाम करण्यासाठी म्हणूनच भगवंतांचं नामस्मरण करणं आणि जो यज्ञ आहे तो विष्णू प्रित्यर्थ करणं हे महत्वाचं आहे. आणि यासाठी भगवंतांनी जी वर्णाश्रम पद्धती निर्माण केलेली आहे. म्हणून कुठल्याही जन्माने नाही, कुठल्याही बंधनांमुळे नाही, धर्माने नाही, तर गुणकर्मांनी भगवंतांनी हे चातुर्वर्ण आणि हा वर्णाश्रम तयार केलेला आहे. की मग तुम्ही तुमच्या कर्माने मग कुठलंही कर्म तुम्ही गृहस्थाश्रमात करा, तुम्ही कुठल्याही ब्रह्मचर्याश्रमात करा, वानप्रस्थाश्रमात करा किंवा संन्यासाश्रमात करा, ते कर्म भगवंतांपर्यंत निश्चितच पोहोचू शकतं. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारपि मां विद्य कर्तारमव्ययम्. हरे कृष्ण. अंजली माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुसरून अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत. आणि ते तू जाणले पाहिजे की जरी मी या अवस्थेचा करता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून या भौतिक प्रकृती जी मोहमाया आहे सगळी, की ज्याच्यामध्ये मनुष्याच्या त्याच्या त्रिगुणांमुळे कशा प्रकारे या कर्माला अनुसरून मग त्रिगुणांचा प्रभाव आणि तोच करणारं कर्म अशाला अनुसरून भगवंतांनी या चातुर्वर्ण पद्धतीला निर्माण केले. की मग भगवंतांचं जे शरीर आहे ना, त्याचे डोकं, हात, पाय, मग कशा प्रकारे त्याची विभागणी केली गेलेली आहे बघा. की सुंदर, मला वाटतं आकृती ही या ह्याच्यामध्ये नाहीये, पण तुम्हाला ती आकृती निश्चितच समजावून सांगू शकेन की कशा प्रकारे भगवंतांचं मग ब्राह्मण, मग हा ब्राह्मण दिसतोय आपल्याला, क्षत्रिय दिसतोय, कुठेतरी वैश्य दिसतोय आणि क्षुद्र दिसतोय. आणि ज्या सगळ्यांना भगवंताला प्राप्त करता येऊ शकतं, कारण या 4 वर्णांची विभागणी आणि 4 आश्रमांची विभागणी ही कर्मानुसार केलेली आहे. मग त्रिगुणांचा प्रभाव आहे त्याच्यावर, सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता ही आहे त्याच्यामध्ये, परंतु त्याच्या कर्माला अनुसरून ती विभागणी केली गेलेली. आणि म्हणूनच मग याला ब्राह्मण, जो ज्ञानाने परिपूर्ण, ज्या डोक्याचा भाग म्हणून ब्राह्मण, मग हाताचा भाग जो क्षत्रिय राज्य करतो, जो युद्ध करतो आहे, ज्या थाईच खालचा भाग जो भगवंतांचा आहे तो वैश्य, जो व्यापार करतो आहे जागोजागी इकडे तिकडे फिरून, आणि जे पाय आहेत जे कर्म करतायत क्षुद्र, मग कोणालाही कमी लेखलं नाहीये. भगवंतांनी सगळ्यांना सारखं लेखलेलं आहे. मग तो ब्राह्मणही भगवंतांना प्राप्त करू शकतो, क्षत्रियही, क्षुद्रही आणि वैश्यही प्राप्त करू शकतो, आपापल्या कर्माने करू शकतात. त्याचप्रमाणे मग ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, संन्यासाश्रम आणि वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम असे 4 आश्रम कुठेतरी आध्यात्मिक टप्प्यांद्वारे केले गेलेले आहेत. जसं मी म्हटलं की प्रभुपाद आधी गृहस्थाश्रमामध्ये होते, पण नंतर त्यांनी संन्यासाश्रमामध्ये गेलेले. अशा या आश्रमांचं मग जे काही आयुष्याची टप्पे आहेत त्या टप्प्यांवरची ही विभागणी या आश्रमांद्वारे केलेली आहे. कुठेतरी आध्यात्मिक प्रगतीने जेव्हा माणूस प्रगत होतो तेव्हा त्याच प्रकारे मग जेव्हा संन्यासाश्रमामध्ये असतो तेव्हा पूर्णपणे सगळ्याशी अलिप्त असतो, जो भगवंतांशी पूर्णपणे जोडला गेलेला असतो. त्या प्रभुपादांचं आपण उदाहरण दिलं. आणि म्हणून परंतु भगवंत हेही सांगतायत की मग गृहस्थाश्रमातला सुद्धा, जसं कालच्या कर्मातनं आपण जाणलं की एक गृहस्थ सुद्धा, एक ब्राह्मण सुद्धा, एक क्षत्रिय सुद्धा आणि एक शूद्र वैश्य सुद्धा आपली आहुती देऊन, आपला यज्ञ करून, आपलं विहित कर्म करून भगवंतांना प्राप्त करू शकतात. म्हणून या चातुर्वर्ण्य आणि म्हणूनच या वर्णाश्रम पद्धतीला भगवंतांनी, वर्णशंकर नाही की स्वतःच कुठलंही विहित कर्म न करता वाटेल तसं मी म्हणेल की पूर्व दिशा त्याप्रमाणे गोष्टी करणं तर नाही. कुठेतरी ही सिस्टीम, ही बद्धता आणि अशा प्रकारे जेव्हा या गोष्टीचा विचार केला जातो तेव्हा निश्चितच ते पद्धतीने केलं जातं.
आणि म्हणूनच मग ज्या कर्माला भगवंत म्हणतायत या सगळ्याचं कर्म, या सगळ्याची निर्मिती केलेली आहे, सगळ्या वर्णाश्रम पद्धतीची सुद्धा भगवंतांनीच निर्मिती केलेली आहे, परंतु भगवंत त्याच्यापासून अव्ययी आहेत, अलिप्त आहेत, त्यांच्यावरती याचा कुठलाही भौतिक प्रकृतीचा याच्यावरती कुठलाही प्रभाव नाही. नमाम कर्माणि लिप्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माते. हरे कृष्ण. कोणत्याही कर्माने मी त्या वाचत आहेत का? नाही, वाचा. हरे कृष्ण. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलाने बद्ध होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या कर्मफळांनी जसं भगवंतांनी हे सगळं केलेलं आहे, सगळ्याची निर्मिती केली, काय केलं नाहीये बघा, सुदामाची सेवा केलेली आहे, सारथ्य केलेलं आहे, मग जिथे वध केलेला आहे असुरांचा, जिथे नंदाच्या गायींचं पालन केलेलं आहे, अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केले, सगळी कर्म केलेली आहेत, पण त्याच्या कुठल्याही कर्मफळात अडकलेले नाहीये, कारण कुठलाच त्याच्यापासून प्रभाव नाहीये, त्यांच्यावरती कुठलाही प्रभाव नाहीये, किंवा त्यांच्यापासून कुठलंही काही नकोय भगवंतांना. भगवंत भक्त वत्सल आहेत, फक्त भक्तांच्या सहवासासाठी ते भक्तांच्या सहवासात, प्रेमासाठी भगवंत भक्तांच्या सहवासात आहेत. आणि म्हणूनच जो हे रहस्य जाणतो आहे तो निश्चितच भोक्ता कोण आहे तर सर्व लोक महेश्वरम, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. जो भोक्ता आहे तर मी भोक्ता नाहीये, मी भगवंतांसाठी हे कार्य करतोय, हे जेव्हा जो कोणी जाणतो आहे तेव्हा त्या कर्मफळात तोही बद्ध होत नाही. कारण मग कर्माचं जे काही श्रेय आहे ते भगवंतांना, जे फळ आहे ते भगवंतांना अर्पण केलं, त्या कर्मफळाचं बंधन येतच नाही हो, त्या कर्मफळामध्ये बांधलाच जात नाही. पण तो मीपणा कुठे सुटलाय, तो मीपणा आहे ना, म्हणून मग कर्माची फळं आहेत, आणि म्हणून मग त्या 84 लक्ष योनींमधून जन्म मिळतच जातोय. त्या जन्म मृत्यू जरा व्याधीच्या मृत्यू चक्रामध्ये अडकलेलो आहोत. या मृत्यू जीवावर, या मृत्यू जगतावर म्हणून परत परत जन्म मिळतोय. कारण कुठेतरी इच्छा आहेत ना, कुठेतरी आकांक्षा आहे, कुठेतरी ओढ आहे, आणि ती इच्छाच मग पुढच्या जन्माला कारणीभूत आहे, जे हे आपण पुढच्या अध्यायामध्ये आपण जाणणार आहोत. मग हे कर्म काय आहे, या कर्माला आपल्याला जाणायचं, या कर्माचे प्रकार काय, जसं आपल्याला काही माताजींना प्रश्न पडला होता, सकाम आणि निष्काम कर्म, ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. कर्मण्यपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे, म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून मग कर्म काय आहे, अकर्म काय आहे आणि विकर्म काय आहे, आता नीटपणे जाणण्याचा प्रयत्न करा. मग जो मनुष्य आपले क्रियाकलाप करतो आहे, जो नुसतं आपलं कर्म करतो आहे, तो सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे. जो कर्म फळाची सगळी फळं आपल्याला हवी आहेत, आणि म्हणून वेदांचं पालन करतायत, यज्ञ याग सगळं मंत्र उच्चारांनी सगळं केलं जात आहे, परंतु कुठेतरी त्या कर्म फळांची अपेक्षा आहे, तिथे कृष्ण मिसिंग आहे. मंत्र उच्चारांनी सगळे यज्ञ याग केले जात आहेत, परंतु तो यज्ञ पूर्णपणे त्याची फळं जर आपल्यालाच पाहिजे आहेत या भावनेने ते जेव्हा केलं जातं तेव्हा ते सकाम कर्म, ते कर्मी, ते सकाम कर्मी. आणि त्यांना निश्चितच त्यांच्या पुण्यकर्माने, मग अनेक पुण्य केली, इकडे दान केलं, तिकडे दान केलं, पण का? कारण मला त्याच्यापासून फायदा हवाय, मला त्याच्यापासून सगळी फळं हवी. ते कृष्ण भावनेने केलं जात नाही, आणि म्हणून मग त्या कर्मी लोकांना स्वर्ग नक्कीच प्राप्त होईल, परंतु पुन्हा तिथे गेल्यानंतर जेव्हा पुण्य क्षीण होईल तेव्हा पुन्हा मृत्यू लोकांमध्ये जन्म निश्चित आहे. आणि म्हणून हे सकाम कर्मी, या कर्माला नीट जाणा की हे कर्म कुठेतरी कर्म फळांशी निगडित आहे, कर्म फळांची अपेक्षा ठेवून केलं जात आहे. मग हेच विकर्मी काय? विकर्मी म्हणजे नियमांविरुद्ध कर्म, जे तामसी वृत्ती, जी राजसी वृत्ती, आपण राजसी वृत्ती तरी एवढी नाही, पण तामसिक वृत्ती जी मनुष्याची आहे, सगळं नियमाच्या बाहेर जाऊन करणं. मग जिथे नो हॉर्न प्लीज तिथेच हॉर्न वाजवायचा, जिथे नो पार्किंग लिहिलंय तिथेच गाडी पार्क करून ठेवायची, विकर्म. साध्या शब्दामध्ये सांगितलं तुम्हाला, वेदांचं पालन करत नाहीत, खालच्या प्रजातीमध्ये त्यांना
जन्म होण्याचा धोका, पतन होण्याचा धोका, साधू संतांना हे अमान्य आहे. मानव जीवनाच्या मूळ उद्देशाचा प्रराभ होतो, माणुसकीच नाहीशी होते हो. जिथे बघा मांसाहार केला जातोय, कुठेतरी दुसऱ्या प्राण्याबद्दल कुठेतरी मनामध्ये मत्सर आहे, कारण मी जगणार पण मला त्याला जगू द्यायचं नाहीये, मला त्याला खाऊन टाकायचंय. हा कुठेतरी एन्व्ही आहे हो, ही कुठेतरी मत्सर भावना आहे. म्हणून जे 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स आहेत इस्कॉनची, ती खूप सुंदर प्रकारे नियमामध्ये त्या बसणं खूप गरजेचं आहे. त्या नियमांना पाळणं का कठोर आहे? कारण कुठेतरी त्याच्याशी तुमच्या भावना निगडीत आहेत. मद्यपान करू नका, कारण कुठेतरी निष्ठेने मग ते मद्य सेवन करू नका, जे मांसाहार करू नका, परस्त्रीशी संबंध ठेवू नका, जुगार खेळू नका, कारण कुठेतरी चीट करताय, कुठेतरी फसवताय त्या वृत्तीला. या सगळ्याचं कुठेतरी स्वतःवरती बंधनं आणणं, स्वतःला शिस्तबद्ध करणं जरुरीचं आहे. नाहीतर ही विकर्म करत राहणार आणि मग ते अधःपतनाला जात राहणार. मग मनुष्याची बुद्धी कधी नाश होते, भ्रमविरास कधी होतो आणि ती बुद्धीचा नाश कधी होतो ते कळायलाही मार्ग नसतो. आणि जो अकर्मी मनुष्य आहे तो निष्काम कर्म, आणि म्हणून अकर्मी म्हणजे काय, की कृष्णाच्या भक्ती सेवेमध्ये व्यासपीठावर आलेली असतात. फलदायी क्रिया म्हणजे काय हे ते जाणतात, की मी जर या कर्माचं फळ उपभोगलं तर निश्चितच मी पुन्हा त्या कर्मबंधनांमध्ये अडकणार आहे. म्हणून ही कर्माची फळं कृष्ण भावनेने कृष्णाला अर्पण केली जातात. म्हणून जे काही कर्म केलं जातं ते निष्काम कर्म करणं. म्हणून हा फरक जाणा. सकाम म्हणजे फळांची अपेक्षा करून केलेलं कर्म, निष्काम कर्म म्हणजेच अकर्म, जे कृष्ण भावना भावित केलं गेलं. म्हणून या कर्माची खूप गुंतागुंत आहे. जसं मी म्हटलं की कर्म हे कर्म, म्हणून हे कर्म कसं आहे, सकाम कर्म कुठलं आहे आणि निष्काम कर्म कुठलं आहे हे नीट जाणून ते कर्म केलं तर मनुष्य त्या बंधनांमध्ये अडकणार नाही. अशा या कर्माची गुंतागुंत मी तुम्हाला निश्चितच सांगेन, आणि म्हणून ही कथा आहे ती उद्या आपण उजळणीमध्ये मी तुम्हाला 2 कथा निश्चितच सांगेन. 4:30 होत आलेले आहेत म्हणून मी खूप त्याच्यावर वेळ घेत नाही. आपला शेवटचा श्लोक आहे हा. आणि म्हणूनच मग ज्यांनी हे जाणलेलं आहे, हे सगळ्याचं कशा प्रकारे आपण जाणू शकतो, कर्माला, अकर्माला, विकर्माला, तर ज्ञानातून जाणू शकतो, वेदांच्या अभ्यासातून, शास्त्रांच्या अभ्यासातून. आणि हे कोण सांगू शकेल, तर आध्यात्मिक गुरु याचं मार्गदर्शन केलं. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्वदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आध्यात्मिक गुरुकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. अशा भगवंतांनी प्रत्यक्ष, जसं मी म्हटलं की एक आदर्श व्यक्ती म्हणून जशा प्रकारे भगवंतांनी स्वतःचं उदाहरण दिलं, तसं भगवंत स्वतःच्याच उदाहरणाने इथे, की ज्यांनी बालपणामध्ये सांदीपनी ऋषींच्या आश्रमात जाऊन या ज्ञानाला संपादन केलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की हे ज्ञान उत्तम गुरुकडून घेतलं पाहिजे, कारण ह्या गुरुला दृष्टांत झालेला असतो आणि हे गुरुच योग्य पद्धतीने ज्ञान तुम्हाला देऊ शकतात. म्हणून आपण म्हणतो ना, की म्हणून जसं मी म्हटलं की कृष्णाला अर्पण करणं एखाद्या भक्ताकडून, तसं गुरूंमार्फत आपण हे करू शकतो. म्हणून अनेक गोष्टींचा विचार केव्हा केला जातो, अनेक गोष्टी मनामध्ये असतात. जसं आपण दुसऱ्या अध्यायामध्ये विचारताना मी विचारलं की कशा प्रकारे मन जर दोलायमान झालेलं आहे, निर्णय घ्यायचा आहे, तर एका उत्तम गुरुला जेव्हा विचारल्यावर 360 अंशातून तो विचार केला जातो, कारण तिथे आध्यात्मिक दृष्टिकोनही असतो, कारण तिथे शास्त्राचं, वेदांचं ज्ञानही असतं आणि त्याला पडताळून हा डिसिजन दिला जातो. म्हणून एका उत्तम गुरुचं मार्गदर्शन घेणं हे किती महत्वाचं असतं. कर्माला जाणायचं असेल, कर्माचं महत्व, कर्म, अकर्म, विकर्म याला ज्ञानातूनच जाणायचंय. म्हणून ते निष्काम कर्म, ज्यांनी या कर्म फळाला जाणलेला आहे, तो निश्चित पुन्हा त्या कर्मफळात अडकणार नाही, त्या बंधनांमध्ये अडकणार. आणि हे ज्ञान घेणं जरुरीचं आहे. म्हणून या ज्ञानाला अशा प्रकारे आपण ग्रहण केलेलं आहे. आज अशा या 4थ्या अध्यायामध्ये आपण भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न केलाय. आपण इतिहास जाणलेला आहे गीतेचा कुठेतरी. कर्मयोग मग जन्म कर्मच मे दिव्यम, कशा प्रकारे भगवंतांचं जन्माचं आणि कर्माचं रहस्य जाणलेलं आहे. परंतु सगळं कर्म करतायत ज्याच्यापासून अलिप्त आहेत.
त्याच्यापासून कुठलाही प्रभाव नाहीये भगवंतांवर, त्याच्या भौतिक प्रकृतीचा कुठलाही प्रभाव नाहीये. या जीवावरती जसा प्रभाव आहे, मग जीव सुद्धा ब्रह्म आहे हो, जीव सुद्धा भगवंतांचाच स्वभावाने जन्माला आलेला आहे. म्हणून तर ही भगवद्गीता आपण जाणू शकतोय. ब्रह्म हे ब्राह्मण, की ब्रह्म हे भगवंतांचाच अंश आहे, परमात्म्याचा परब्रह्माचा अंश आहे. पण ते जाणतोय कुठे अजून आपण? खूप पुढे जाऊन आपल्याला अजूनही या गोष्टी जाणायच्या आहेत. म्हणून कालही ज्या माताजींना आम्ही म्हटलं की थोडा धीर धरा, तुम्हाला निश्चित हे कळेल. आणि तशाच प्रकारे ही कर्माची गुंतागुंत याची एक गोष्ट आहे, ती मी उद्या तुम्हाला उजळणीमध्ये नक्कीच सांगेल, जिथे तुम्हाला अजून ते स्पष्ट होईल. असं हे कर्म, विकर्म, अकर्म या कर्माचा फरक नीट जाणा. सकाम कर्मामध्ये अडकणं काय, निष्काम पद्धतीने कर्म म्हणजे काय आणि विकर्म म्हणजे काय, हे नीट जाणून घ्यायचा प्रयत्न करा. इति चतुर्थोध्याय समाप्तः. शेअरिंग थांबवते मी आणि रेकॉर्डिंग थांबवते.